आणि जर का साली आपण नाही काढल्या तर काय होतं, जेव्हा काम करायला घेतो नेमका तेव्हाच पाऊस होतो ना. खोबरं आमच्याकडे आवडत नाही, पण होतं ना तर म्हटलं चला थोडंसं घालूया. म्हणजे कधीतरी असा एक दिवस येतो ना की खूप गडबडीमध्ये कसा येते. हे बघा दोघांना ना बांधून ठेवले, कारण कुणाला गेला ना त्यांच्या मागे लागलेला. आणि हे भाग्या आणि शेरू यांचं अंथरूण जे धुवायचं आहे आज. आणि हे आमचे कपडे ते वेगळे ठेवलेत. अगोदर म्हटलं हे भिजत घालते, पटकन मशीनमध्ये टाकून घेते. आणि पाऊस बघा आत्ता जोरदार सर एक येऊन गेली आणि असं ऊन पडलं. आता ह्या दोघांना की नाही जरा बांधून ठेवलं, नाहीतर बाहेर रानात जायची तयारी असते त्यांची. भाग्या काय आता झोपतील, खाऊन पिऊन सगळं झालेलं आहे. तर इथे मी वाघ्या आणि शेरू यांचं अंथरूण जे होतं ना ते साबणामध्ये भिजत घातलं. आता अंथरूण धुवायला घेतलेत, कारण आपल्या ज्या टाक्या बघा भरलेल्या आहेत ना पावसाच्या पाण्याने, मागे तुम्हाला मी शेअर केलं होतं, दाखवलं होतं व्हिडिओमध्ये. त्या टाक्या पुन्हा रिकामे करून साफ करायचेत. आता म्हटलं रोजच्या रोज काही रिकामी होत नाही, कारण पावसाचं पाणी वापरलं जातं. तर म्हटलं अंथरूण धुवून काढूया, आणि तशी मग सुरुवात केली होती. अंथरूण भिजून घातली आणि नंतरला मग मी आले किचनमध्ये. ही जी टाकी तुम्हाला दिसते बघा स्टीलची, ती पाण्याची टाकी असेल नळवाली ती टाकी आहे, पण ती वापरत नाही मी पाणी भरायला, कारण त्यातनं ना पाणी टप टप गळतं आणि त्याच्यामुळे पूर्ण घरभर असं ना ओलं होतं. मग या टाकीमध्ये असं आपलं नाश्त्याचं सामान असतं ना ते मी भरून ठेवते. आणि बघत होते की आता नाश्त्याचं सामान किती आहे, किती संपलं आहे. सगळ्या वस्तूनं चेक करून घेतल्या, आणि त्याच्या आतमध्ये पण थोडंसं सामान होतं ते बाहेर काढून ठेवलं, कारण मला एक वस्तू आज ना तयार करायची होती. तर गॅसवर बघा कढई तापत ठेवले. आता थोडंसं एक्स्ट्राचं काम, हे बघा कुळीत किती दिवस झाले पडले आहेत. आमच्याकडे कुळदाची भाजी वगैरे कोणालाच आवडत नाही, तर म्हटलं कुळदाचं पीठ पटकन आहे ना करून घेते. हे घेते भाजून, आणि हे भाजून झाल्यानंतर याच कढईमध्ये मला बनवायच्या आहेत या शेवया. गोड शेवया बनवते कुणालच्या बाबांसाठी. हे बघा नाश्त्यामध्ये ना कुणालला मॅक्रोनी बनवली होती, पण कुणालचे बाबा काही खात नाही ना, त्याच्यामुळे त्यांना आता झटपट म्हटलं शेवया बनवते, त्यांना आवडतं पण. तर अगोदर हे भाजून घेते पटापट. किती दिवस झाले हे कुळीत पडलेले आहेत, त्यांना म्हटलं भाजी वगैरे बनवू का, किंवा कालवण बघा किती छान होतं कुर्ल्याचं, उसळ वगैरे, पण नाही आवडत. तर एक असे हलके हलके जरा ना असे भाजून घ्यायचे स्लो गॅसवरती, आणि असे लालसर झाले ना का थंड केल्यानंतर मिक्सरमध्ये मग भरडून घेते. मग म्हणजे भरडून घेताना फक्त एकदाच काही सेकंदापुरती फक्त मिक्सर आहे ना फिरवायचा. म्हणजे जास्त फिरवला मग सगळं पीठ होऊन जाणार. मग साली असतात ना ह्या वरच्या बघा भाजून झाल्यानंतर ह्याच्या वरच्या साली आहेत ना त्या आपल्याला काढायच्यात. आणि जर का साली आपण नाही काढल्या तर काय होतं, हे जे कुळदाचं पीठ असतं ना ते काळं काळं होऊन जातं. मग तुम्हाला मी दाखवते या थोडंफार. आजचा जो व्लॉग आहे ना तो मी उशिरा शूट करायला सुरुवात केली, म्हणजे कुणाल क्लासला निघून गेल्यानंतर सुरुवात केलेली आहे. नाहीतर नेहमी कसं सकाळी उठली का सुरुवात करते. आज घरातलं बरंचसं काम होतं, म्हणजे छोटं मोठं काम बघा असतं, ते सर्व मी आटपून घेतलं होतं. आणि नंतरला मग शूटिंगला सुरुवात केली. तोपर्यंत फोन की नाही माझा मी चार्जिंगला लावला होता. आणि मग नंतरला किचनचं थोडंसं आवरलं मी काम, आणि आता आली हॉलमध्ये. थोडेसे वाघ्या आणि शेरू यांचं लाड केल्यानंतर म्हणजे ते माझं अधूनमधून माझं चालू असतं. जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा तेव्हा मी दोघांचे लाड करते, आणि मग पुन्हा आपल्या कामाला सुरुवात करते. ते दोघं पण खुश असतात माझ्यावरती खूप खूप. आणि मग नंतरला मग झालं त्यांचे लाड करून झाले, आणि मग मी इथे घेतलेले आहे कपडे काढते कपाटातून, कारण मला आंघोळ करायची होती. म्हटलं सगळं म्हटलं झालं आहे आता आंघोळ करून घेऊया. थोडंसं उशीर होतं आंघोळीला, म्हणजे बहुतेक काम आहे ना किचनचं मी आवरून घेते. कधी कधी बघा बाहेरचं पण काम असतं मातीमध्ये, त्याच्यामुळे पुन्हामध्ये कपडे खराब होतात जर का आपण आंघोळ करून केली तर, त्याच्यामुळे मग उशिराच करते. मग हे बघा ह्या दोघांना सोडल्याबरोबर मस्त त्यांची चालू झाली होती हॉलमध्ये, आणि आता इथे बाहेर येऊन बसलेत पडवीमध्ये. आणि कुणालचे बाबा पाऊस जायची वाट बघतायत. बघू दे हात त्यांचं ना खत पाण्याचं काम चालू होतं, झाडांना खत पाणी करत होते. तितक्यात पाऊस आला, मग ते परत धावत धावत घरी आले. जेव्हा काम करायला घेतो नेमका तेव्हाच पाऊस होतो ना, ते वाट बघतात कधी पाऊस जातोय ते.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि थांबला आहे बघा, पाऊस थांबला. कुणाल जेव्हा पुन्हा गेलेत त्यांचं काम करायला, माझं आपलं घरातलं चालू आहे. आज घरातलं खूप एक्स्ट्राचं काम आहे, हळूहळू करत राहायचं. थोडासा कंटाळा आला होता, पण म्हटलं नको, एक 5-10 मिनटं जरा ना आराम करते आणि मग सुरुवात करते. आता मला वाटतं काहीतरी 10 वाजले असतील. ए ए ए हे बघा, हे दोघं जण वाघ्या शेरू, ती वाऱ्याने छत्री उडाली ना, त्यांना असं वाटलं काय झालं, काय घाबरलं दोघं जण. पण सगळ्यांचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे, जेवण करायचं बाकी आहे. पण हे जे एक्स्ट्राचं काम आहे ना, ते आधी करून घेते. तर आधी मी विचार केला होता की कुळदाचं पीठ आहे ना, ते मी चक्कीमध्ये दळून घेईन, पण लाईट गेली होती म्हणून थांबावं लागलं. आणि पुन्हा बाहेर येऊन मग मी गहू साफ करायला घेतले. आणि शेरू बघा, हे असं काम करायला घेतलं ना, काही शेरू वाघ्या मध्ये मध्ये असतात, ते जास्त करून शेरू असतो. आणि हे जे गहू आहेत ना, म्हणजे मला वाटतं 4 दिवस झाले मी हे गहू सुकत घातले, म्हणजे त्याच्याने टोके पडले होते. आता मग टोके पडलेले गहू तुम्हाला माहीतच आहे, एकदा वस्तूला कीड लागली का ते मग सतत पडतच जाते. मग ते मी धुवून घेतले होते 4 दिवसापूर्वी, आणि 4 दिवस झाले आत बाहेर ते सुकवले चांगले. आणि आज सगळे ते मला चाळून घ्यायचे होते. आणि कुळदाचं पीठ जसं मी दळणार होते चक्कीमध्ये, म्हटलं गव्हाचं पीठ पण दळूनच घेऊया. आणि सगळेच गहू म्हणजे जितके पण होते ना घरात राहिलेले, ते सर्व गहू म्हटलं मी दळून टाकूया. कारण एकदा का ते ठेवले, कीड लागली ना, ते पुन्हा त्याला ते कीड्याने वाढतच जाते. त्यात मी कीड लागू नये म्हणून हळदीची पानं, कडुनिंबाची पानं, म्हणजे काय काय हे सगळ्या वस्तूने टाकल्या होत्या. गोळ्या बघा मिळतात, त्या पण टाकल्या होत्या, तरी पण ती कीड लागलीच त्या गव्हाला. आणि थोड्या प्रमाणात होते, म्हणजे समजा ना, एक मला वाटतं 8-9 किलोच्या आसपास असतील. आता हे शेवटचे गहू होते घरातले, ते म्हटलं चला आता साफ करून आहे ना, हे सर्वच एकत्र दळून टाकूया असा विचार केला. आणि मग लाईट यायची वाट बघत बघत म्हटलं गहू ना साफ करून घेतले. तितक्या तर लाईटसुद्धा आली, कुणालच्या आणि हाक मारले होते मला. आणि मग मी गेले पुन्हा किचनमध्ये. आपलं जे ह्याचं कुळदाचं पीठ बघा, म्हणजे कोळीत बघा मी भाजून ठेवले होते ना, ते दळायचे बाकी होते. मग ते मिक्सरला मी पटापट लावून घेतले. आणि हे जे कोळीत आहेत ना, मिक्सरला जास्त नाही फिरवायचे, हलक्या, म्हणजे समजा 1 सेकंद तरी फिरवलं ना, तरी पण ती साल असताना पटकन निघून जातात. तर गेल्या वर्षी की नाही, पावसाळा चालू व्हायच्या आधी मी जवळजवळ 2 किलो आहे ना कुळीत आणले होते. आणि ते भरडून, म्हणजे जात्यामध्ये भरडून वगैरे त्याचं पीठ मी तयार केलं होतं. पण आमच्याकडे नाही आवडत ना हे. आता कुळदाची पिठी बघा किती छान लागते. म्हणजे कधीतरी केली ना 15 दिवसांनी, महिन्यातून एकदा, तर आवडीने खातात. पण तुम्ही आठवड्यातून एकदा असं बनवलं तर अजिबात खात नाही, म्हणजे आवडत नाही. कुणाला पण नाही आवडत, आणि कुणालच्या बाबांना पण नाही आवडत. त्याच्यामुळे हे जे थोडेसे कोळीत होते माझ्याकडे, जवळजवळ मला वाटतं अर्धा किलोच्या आसपास होते, ते असे भाजून घेऊन म्हटलं चला पीठ बनवूया. कारण भाजी पण म्हटलं नाही खाल्ली जाणार, उगाच खराब होणार ते. आणि मग ते भरडून झाल्यानंतर बघा मी ते ना किचनवरच घेतलं, ते हासडून काढल्या सगळ्या साली असतात ना त्या. आणि किचनवरती अशासाठी घेतलं, ह्या ज्या साली आहेत ना, त्याचा उपयोग होणार आपल्याला खतासाठी. तुम्ही बघा समोर बघा, तुम्हाला ते मरून कलरचं बघा एक प्लास्टिकचा बाऊल दिसतो ना, त्यात सर्व जो पालापाचोला असतो ना, म्हणजे भाजीचा कचरा वगैरे काय असेल ना, चहा पावडर, कांद्या साली वगैरे सगळ्या मी जमा करून ठेवते. आणि त्या सर्व कचऱ्याचा वापर खत म्हणून करते. म्हणजे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुमच्या शेअर केलेलं आहे, मी दाखवलेलं पण आहे. आता यावर्षी कसं सध्या आमचं तेच चालू आहे, म्हणजे झाडांना जे खत पाणी करतो ना, शेण, राख, हा जो पालापाचोळा आहे ना, ते हे अशा प्रकारेच आमचं खत पाणी चालू आहे. वेगळं असं अजून काही केलेलं नाही आहे, म्हणूनच तुमच्याशी काही अजून शेअर केलेलं नाही. पण जेव्हा वेगळं असं काही खत पाणी करू तेव्हा नक्कीच तुम्हाला दाखवेन मी. आणि किचनमधलं ते आवरून झाल्यानंतर इथे मी कुळदाचं पीठ होतं ना, ते टाकलं चक्कीमध्ये. आणि पुन्हा मी गहू साफ करायला बसले. मागच्या अंगणामध्ये भाग्याने शेरू यांचं ते अंथरूण होतं ना, ते पण मी मशीनमध्ये ना धुवायला टाकलं होतं. म्हणजे एकीकडे कपडे, एकीकडे गहू साफ करायचं, एकीकडे पिठाचं म्हणजे चक्की चालू होती. हे असे एकाच वेळेला 3 ते 4 कामं ना लागोपाठ चालू होती. आणि अधूनमधून कसं दुसरी पण कामं असतात, ती पण ना चालू असतात. म्हणजे मध्ये कुणाच्या हाक मारे, त्यांना काय हवं असेल, हे असं सगळं चालतं. आणि नंतर जेवण बाकी होतं म्हणून मग किचनमध्ये आले मी. गहू साफ करून झाल्यानंतर गहू फक्त चाळायचे होते, म्हणजे त्यातला कचरा वगैरे सगळं ना मी आधीच साफ करून घेतला होता, त्याच्यामुळे जास्त वेळ काही गेला नाही आहे, फक्त चाळून घेतले. नंतर किचनमध्ये आले आणि पुन्हा मग इथे जेवण करायला सुरुवात केलेली आहे. आता म्हटलं जेवण काय करावं हा प्रश्न पडला होता, कारण बराच उशीर झाला होता. मला वाटतं काहीतरी 11:30 पावणे 12 वाजले होते. आणि 12:30 पावणे 1च्या दरम्यान कुणाला येतो ट्युशनवरनं. तर म्हटलं आता डोक्यात विचार आला माझ्या की नाही, आता
कुळदाचं पीठ बघा ताजं ताजं दळलेलं आहे. तर पिठी बरेच महिने झाले होते नाही खाल्लेले, तर पिठीच बनवूया. तर इथे मी पटकन कुकरमध्ये भात लावून घेतला आणि असं गरम गरम असे ना तर चांगलं लागतं ना खायला. आणि भाग्या शेरू यांना पण भातच असतो, म्हणजे चपाती वगैरे काही जास्त देत नाही. त्याच्यामुळे भात आणि कुळदाची पिठी असं मनामध्ये ठरवलं आणि त्याप्रमाणे मग इथे जेवण करायला मी सुरुवात केली. इथे कुकर लावून झाल्यानंतर माझी ना हळद संपली होती. बरणी ना मी कालच घासून ठेवली होती आणि स्वच्छ अगदी पुसून चांगली सुकून आहे ना ह्यात मी हळद भरून घेतली. आता ही जी हळद आहे ना ती डीमार्टमधनं मी आणते, म्हणजे पूर्वीपासूनच डीमार्टचीच हळद मी वापरते. 1 किलोचं पॅकेट आहे बघा हे. आता ही म्हणजे सगळंच नाही पॅकेट मी रिकामी केलं, अर्धच केलं आणि मग पूर्ण ते पॅकिंग करून पुन्हा मग ते डब्यामध्ये मी ठेवून दिलं. आणि हे आहे आपलं कुळदाचं पीठ. हे बघा आता छान असं तयार झालं दळून आणि ताजं ताजं पीठ होतं ना एकदम. आणि मिक्स नाही अजिबात त्यात काहीच नाही टाकलेलं. नाही तर काही जण कसं ते हळद टाकतात, धणे टाकतात, काही जण चण्याची डाळ पण टाकतात, पण हे फक्त कोळीच टाकले होते. तर सुगंध इतका छान येत होता ना त्या कुळदाच्या पिठाचा. ते मी ना व्यवस्थित एका डब्यामध्ये भरून ठेवून दिलं फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये का, फ्रीजमध्ये पीठ आहे ना खूप छान राहतं. म्हणजे कोणतंही तांदळाचं पीठ असेल, रवा असेल, कोणत्या पण तुमच्या वस्तू तुम्ही फ्रीजमध्ये जितकं ठेवाल ना अगदी वर्षानुवर्ष ना त्या वस्तू टिकतात. आता हे कुळदाचं पीठ जे आहे ना ते काही जास्त वापरलं जाणार नाही हे मला माहीत होतं. म्हणजे कधीतरी महिन्यातनं एकदा मी हे वापरणार आणि जर का बाहेर ठेवलं तर परत खराब व्हायचे चान्स. एक तर पावसाचे दिवस चालू आहेत, तुम्हाला माहिती आहे पावसाळ्यामध्ये कशा प्रकारे वस्तू आपल्या खराब होतात बुरशी लागून. त्याच्यामुळे मग मला असं वाटलं की फ्रीजमध्ये ठेवणं योग्य ठरेल. तर किचनमध्ये सर्व आटपल्यानंतर मग मी कपडे जे आपले झाले होते धुवून, कपडे म्हणजे भाग्य आणि शिवरायांचं अंथरूण. आमचे कपडे तर धुवायचे बाकी होते. ते आता हल्ली काय करते मी मशीनमध्ये नाही टाकत. म्हणजे पाऊस चालू झाल्यापासून मी हातानेच धुते. कितीही उशीर झाला तरी पण मी हातानेच धुते. कारण पावसामुळे तुम्हाला माहिती आहे चिखलाचे कपडे किती होतात गावच्या ठिकाणी आणि इतकं चिखल असतं ना बापरे. आणि आपलं काम पण मातीमध्ये असतं त्याच्यामुळे मशीनमध्ये नाही स्वच्छ होत. फक्त स्पिन करायला मी टाकते मशीनमध्ये, बाकी सर्व कपडे जे असतात ना आमचे ते मी हाताने धुते. आता मी पण बघा तुम्ही सफेद ड्रेस बघा घातला आहे, तुम्ही बघू शकता समोर डाग वगैरे बघा दिसतात कपडे. हे असे कपडे आहेत ना खराब होतात. इथे आपलं पीठ पण बघा एक फेरी दळून झाली होती. म्हणजे एका फेरीतच सगळं काही दळून होणार नव्हतं आणि एक फेरी झाल्यानंतर पुन्हा दुसरे गहू मी टाकले दळायला आणि मग गेले पुढच्या अंगणामध्ये. पुढच्या अंगणामध्ये आपलं जे मशीनचं पाणी होतं ना ते मी जमा करून ठेवलं होतं. ते धुवायचं बाकी होते ना मग पुढचं अंगण म्हणून. म्हणजे कधी कधी काय करते जे साबणाचं पाणी असतं ना ते जमा करून ठेवते, ते बाथरूम धुवायला किंवा बाहेरचं अंगण धुवायला मला उपयोगी पडतं. आणि इथे मग लगेच मग मी धुवून घेतलं, कारण भाग्या शेरू पण बघा बाहेर बसलेले असतात, ते पण बाहेर खेळतात. त्याच्यामुळे जसा मला वेळ मिळेल तसं ते धुवून काढलं होतं. कधी कधी दिवसातून 2दा पण मी धुवून काढते. सगळं साबणाचं पाणी ना मी जमा करून ठेवलं होतं, मशीनमध्येच ठेवलं होतं आणि मग असं ओतत गेली आणि सगळीकडे स्वच्छ असं धुवत घेतली. दिवसातनं 2 ते 3 वेळा झाडू पण काढली जाते घरामधनं, कारण आता भाग्या शेरू असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे घरभर केस वगैरे बघा, प्राणी म्हटल्यावरती बघा केस असणारच पडलेली. त्याच्यामुळे हे काम माझं दिवसभर चालू असतं. आणि मग हे धुवून झाल्यानंतर मला पुन्हा किचनमध्ये जायचं होतं, कारण किचनमध्ये बाकी होती भांडी घासायची. म्हणजे सकाळी तो चहा नाश्ता केला होता ना ती, आणि जेवणाची जी काही भांडी होती ना ती म्हटलं घासून घेऊया. मग ते नंतरला बरं पडतं. मग नाहीतर एकदम भांडी असले ना मग खूप असं वाटतं बापरे किती भांड्याचा पसारा असं. त्याच्यामुळे हे आधी मी लगेच करून घेतलं, किचन पुसून घेतलं म्हणजे ओटावर सर्व. आणि ते जे बाऊलमध्ये कचरा तो जमा केलेला ना ते कुणालच्या बाबांना म्हटलं आत्ताच तुम्ही नेऊन टाका झाडांमध्ये. काय होतं तो कचरा जर का जमा करून ठेवला ना जास्त वेळ तर त्या केमऱ्या बघा असतात पावसामध्ये बघा, गावच्या ठिकाणी केमऱ्या येतात, बारीक बारीक बघा पाखरं असतात, त्यांचा भरपूर त्रास होतो. त्याच्यामुळे कचरा जमा झाला का लगेच तो झाडांमध्ये टाकला जातो. आता हल्ली खड्ड्यांमध्ये नाही जमत, कारण खड्डा कसा पूर्ण पॅक झालेला आहे आपल्या कचऱ्याचा. त्याच्यामुळे डायरेक्ट झाडांच्या मुळाशी टाकून द्यायचा खड्डा, म्हणजे माती थोडीशी साईडला करून छान प्रकारे खत त्याने तयार होतो. आणि नंतर इथे मी किचन आवरून घेतलं, तितक्यात कुणाल पण आला होता ट्युशनवरनं. आणि आज जेवायला पण आम्हाला उशीर झाला आहे. तर भात, कुंडलाची पिठी आणि जोडीला नळ्या आणि लोणचं. गरम गरम जरा थंड झाली ना, थंड झाली ताजी आहे पण वाज बघ काय मस्त सुगंध येतोय. पिठी भात, पिठी भात. चला हा कुणाल पण उशीर आला, काळोखात बसलं. हे घ्या ताट घ्या.
त्या नळ्या पण घे. तुझा मोबाईल तर साईडला ठेव. जेवताना पण मोबाईल बघा हातात असतो. हां आता जर मी हे लाईट पेटवली ना मोबाईलची माझ्या, त्याला पण उशीर झाला आज यायला, त्याच्यामुळे सगळंच उशीर झाला. ते हे घे ना नळ्या घे. पुन्हा लोणचं हवं तुला? हां देते चल घ्यायचं. आणि किचन आवरून झाल्यानंतर पुन्हा आपलं पुढचं काम ते आहे एडिटिंगचं काम. म्हणजे जेवून झाल्यानंतर सर्व आवरून झाल्यानंतर हे नेहमी माझं एडिटिंगचं काम आहे ना यावेळेस करते, म्हणजे दुपारच्या वेळेस करते मी. आणि तुम्ही बघा शेरू कसा येऊन झोपला आहे तो. म्हणजे मी रोज किचनमध्ये बसते, पण आज बाहेर की ना गारटा खूप होता म्हणून मग मी म्हटलं चला आज हॉलमध्ये बसूया. आणि मग घेतले एडिटिंग करायला आणि असा येऊन तो माझ्या मांडीवरती झोपला बघा. का नाही आपल्याला ह्यांच्यावरती प्रेम मिळणार सांगा बरं. आणि आत्ता की नाही मैत्रिणीनं संध्याकाळचे 6 वाजलेत आणि मी आता घेतलेला आहे सुखा नाश्ता बनवायला. घरातला सर्व नाश्ता जो आहे ना तो चहाबरोबर लागतो सकाळच्या वेळेस. कुणाच्या बाबांना तो संपलेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी बनवूया. तर चिवडा बनवते. म्हणजे साहित्य कसं मी आणलं होतं डीमार्टमध्ये जेव्हा सामान भरलं ना त्यावेळेस, आणि आत्ता मग घेतलं आहे करायला. पावसाळ्यामध्ये असं चटपटीत खायची सवय ना आमच्याकडे आणि खाऊसं वाटतं. म्हणजे आम्ही पण खातो, कुणाला खातो, मी पण खाते. असं अधेमध्ये कधी संध्याकाळचा चहावर असेल ना तसं वाटतं कधी कधी खाऊसं म्हणून. काहीच नाही आहे घरामध्ये, त्याच्यामुळे चला बनवूया. तुम्हाला मी दाखवते सामान. रेसिपी काही दाखवत नाही कारण चिवडा सगळ्यांना माहिती आहे कसा तयार करता तो. तर सर्व साहित्य की नाही फक्त काढून ठेवलं आहे, अजून काही मी ओपन नाही केलेलं आहे. हे बघा ही डाळ असते ना, शेंगदाणे, अर्धे शेंगदाणे बघा इथे पॅकेट आहे, त्यातले पण लागतील तसे घेईन. हे पोहे आहेत आणि हे बघा हा मका असतो ना तो पण तळून करणार आहे. इथे थोडंसं सुकं खोबरं आमच्याकडे आवडत नाही पण होतं ना, तर म्हटलं चला थोडंसं घालूया. मिरच्या, कढीपत्ता हे सर्व घेतलं आहे. इथे साखर वाटून ठेवलेली आहे आणि ते तेल जरा ना गरम करत ठेवलं आहे, म्हणजे पटापट सगळं ना तळून घेते. शेरवा घ्या, लांब व्हा जरा. आमचा चिवडा बघा रेडी झालेला आहे. म्हणजे जरा मिक्सिंग करतोय, गरम आहे ना जरा म्हणून जरा थांबलो आहे. मकई जरा मोठे मोठे आहेत ना, चुरे करायला पाहिजे. एवढा बनवला जरा हा 1 किलोचा 1 किलोचा. मग एवढा पाहिजे ना, आता पाऊस पडतो ना. बाबाला तुझ्या बाबासाठी बाबाला दाखव. बाबा आमचे बाबा बघा आणि शेरू बघा वेटिंगमध्ये कधीपासनं बसलेले आहेत. आई काहीतरी करते कधीपासनं दोघंजण बसलेले आहेत, हलतच नाहीत जागेवर. खायला पाहिजे. त्यांना वाद जातो ना नाकामध्ये आपण चलतो तर. बापरे किती 11:45 वाजले. सर्व काम होता हे बघा सगळं आवरलं आता आणि आता झोपायची तयारी. आजचा दिवस की नाही आमचा खूप धावपळीत गेला आहे सगळ्यांचाच सकाळपासून. म्हणजे कधीतरी असा एक दिवस येतो ना की खूप गडबडीमध्ये घाई गडबडीमध्ये पुरा दिवस काम, तसंच आजचा दिवस गेलेला आहे. जाम थकाल झाले मला आज. तर चला मैत्रिणीनं आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. बाय बाय सर्वांना.